हे गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. आज आपण श्रीकृष्णाचा आर्टवर्क जे आपण श्रीकृष्णाचा आउटलाईन ड्रॉ केला आहे, त्याचा आज आपण शेडिंग स्टार्ट करणार आहोत. आउटलाईन मी येस्टरडे ड्रॉ करून घेतला आहे. एकदम रिअलिस्टिक शेडिंग मी तुम्हाला दाखवणार आहे, काही टाईमलॅप्स तर काही माझ्या व्हॉईसमध्ये. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अँड तुम्ही जर मला पहिल्यांदा बघत असेल तर हाय, हॅलो, नमस्कार, मी संजना आणि मी एक सेल्फ आर्टिस्ट आहे. हे आपण येस्टरडे आउटलाईन ड्रॉ करून घेतलं होतं ग्रीड मेथडने. आज आपण त्याला शेडिंग सुरुवात करणार आहोत. एकदम प्रॉपर आउटलाईन आपण ड्रॉ करून घेतलं आणि त्याच्यानंतर जे ग्रीडच्या लाईन्स आहेत त्या रफ करून घेतल्या. आपण शेडिंग स्टार्ट करूयात. मी स्टेडलरच्या ग्रॅफाईट पेन्सिल्स यूज केल्या आहेत. टाईमलॅप लेअर बाय लेअर आपण शेडिंग करणार आहोत. डार्क शेड, लाईट शेड अँड हे सगळं ऑब्झर्वेशन करून शेडिंग करायचे आहे, तेव्हा प्रॉपर शेडिंग आपली नक्कीच होते.
सो मच फॉर वॉचिंग. इथपर्यंत आला आहात तर तुम्हाला व्हिडिओ, आय होप तुम्हाला व्हिडिओ माझा नक्की आवडला असेल. सो व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अँड ऑल्सो मला कमेंट करा की तुम्हाला हे माझं शेडिंग कसं वाटलं. सो मच फॉर वॉचिंग. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, गुड नाईट.